नमस्कार. सिव्हिल इंजिनिअरिंग IIT सर्वचे स्वागत. आज मी तुमच्यासाठी टेंडरमधील सर्चचा नवीन ऑप्शन घेऊन आलेलो आहे, जो आहे ॲडव्हान्स सर्च. तर आपण मागील व्हिडिओमध्ये पाहिलं की टेंडर लोकेशन वाईज सर्च करायचं अवॉइड करा मॅक्सिमम वेळेस. जर टेंडर भेटत नसेल तर तुम्ही ऑर्गनायझेशननुसार सर्च करणं कधी पण प्रेफरेबल आहे. आज आपण पाहणार आहोत ॲडव्हान्स सर्च कसं करायचं. तर हे ॲडव्हान्स सर्च करणं म्हणजे एक फिल्टर्स दिलेले आहेत खूप सारे, तर आपण ते पाहू. आपण ह्या महाटेंडर्सच्या पोर्टलवर जर गेलो आपण तर या ठिकाणी हा सर्चचा ऑप्शन आहे. पहा, हा सर्चचा ऑप्शन. तर या ठिकाणी आपल्याला क्लिक करायचं आहे. या ठिकाणी क्लिक केलं ॲडव्हान्स टेंडर सर्चचा हा ऑप्शन येतो आपल्याकडे. मी आता लॉग इन केलेलं नाही आहे या पोर्टलवर, तरीसुद्धा मी सर्व प्रकारचे टेंडर्स या ठिकाणी डाउनलोड करू शकतो, ते पाहू शकतो, ते BOQ पूर्ण प्रिपेअर करू शकतो. त्याचा फक्त मला ज्यावेळेस पेमेंट करायचं असतं, टेंडर परचेस करायची गरज नाही या पोर्टलवर. ज्यावेळेस मला सबमिट करायचं आहे त्यावेळेस मला फक्त पेमेंट करायचं आहे त्याचं. त्यामुळे हे पोर्टल तुम्हाला विदाऊट परचेस करता तुम्ही टेंडर सर्च करू शकता, खूप काही एक्सप्लोअर करू शकता, नवीन नवीन टेंडर्स तुम्ही पाहू शकता, टर्म्स कंडिशन्स कशा बदलतात प्रत्येक टेंडरला, BOQ कशा असतात, तुम्हाला खूप काही पाहण्यासारखं आहे. स्टडी पर्पज खूप सारा हे आहे. डिपार्टमेंट किती आहेत ते तुम्ही पाहू शकता. खूप सारे डिपार्टमेंट्स आहेत, त्यांचे टेंडर्स कशा टाईपचे असतात ते तुम्हाला पाहता येईल. तर आपण हा ॲडव्हान्स टेंडर सर्च म्हणजे आता एवढे डिपार्टमेंट्स आहेत. तुम्ही आता आज फक्त आपण एक उदाहरण पाहू. आज फक्त ओपन टेंडर्स पाहू आपण, कारण हे फिल्टर तेवढं रेड मार्क आहे, त्यामुळं कंपल्सरी मॅन्डेटरी आहे ते टाकणं. आज फक्त आपण पाहू की हे टेंडर्स जे आहेत, आज टेंडर्स किती आहेत आपल्या वेबसाईटवर. महाटेंडर्स ह्या पोर्टलवर 29 ऑगस्टला लाईव्ह टेंडर्स किती आहेत. तर मी हे शेवटच्या पेजवर जात आहे. तर शेवटच्या पेजवर गेल्यावर मला हे दिसतंय की आज पोर्टलवर 11,671 टेंडर्स आहेत. किती मोठा क्वांटम आहे पहा. 11,671 लाईव्ह टेंडर्स आहेत आज पोर्टलवर. तर या टेंडरमधून मला माझा टेंडर कसं शोधायचं, तर त्यासाठी मग हा ॲडव्हान्स सर्चचा आपण ऑप्शन वापरू शकतो. तर मी काही तुम्हाला वेगवेगळे फिल्टर्स वापरून दाखवेल, त्याप्रमाणे तुम्हाला आयडिया येऊन जाईल की कसं कसं शोधायचं आहे. तर जसं मी आता तुम्हाला सांगितलं की आज किती टेंडर्स अवेलेबल आहे, 11,000+ टेंडर्स आहेत या पोर्टलवर ऑनलाईन अवेलेबल आत्ता सध्या. तर आपण यापैकी पाहू की काल किती पब्लिश झाले होते टेंडर्स. तर आपल्याला हे असं जर शोधायचं असेल तर आपण काय पाहणार, हे ओपन टेंडरमध्ये जाणार. इथे आपण डेट क्रायटेरिया लावू शकतो. हा आहे डेट क्रायटेरिया. तर काल टेंडर पब्लिश झालेले, तर मी पब्लिश डेट सिलेक्ट करू शकतो. इथे काल म्हणजे कालची तारीख आहे 28/28, म्हणजे काल पब्लिश झालेले टेंडर्स किती आहेत. तर मला इथे परत कॅप्चा टाकावा लागेल माझा तो. आणि मी सर्च करतो. तर हे पहा, मी फक्त फिल्टर एकच लावला आहे, काल पब्लिश झालेले टेंडर्स. तर मी शेवटचा पाहिला तर काल पोर्टलवर 1449 टेंडर पब्लिश झालेले आहेत सगळ्या डिपार्टमेंटचे मिळून. तर तुम्हाला प्रिसाईज व्हायचं असेल तर म्हणजे एका दिवसाचे सुद्धा टेंडर, काल नवीन आलेले टेंडर जरी म्हटलं तरी जवळपास 1450 टेंडर्स आहेत. तर मला प्रिसाईज जर बघायचं म्हटलं तर मी कसं पाहू शकतो, तर मला हे फिल्टर दिलेले आहेत. तर मी वेगवेगळ्या प्रकारे फिल्टर करू शकतो. तर तुम्ही काय टाईपचे कॉन्ट्रॅक्ट घेता हे तुम्हाला माहिती असावं आणि त्याप्रमाणे तुम्ही ते सर्च करावेत. उदाहरणार्थ पहा, जर तुम्हाला EMD एक्झम्पशनवाले टेंडर पाहायचे असतील तर तुम्ही ते या ठिकाणी क्लिक करून पाहू शकता. म्हणजे जो तुमचा महत्त्वाचा विषय आहे, जिथे जिथे EMD एक्झम्पशन आहेत ते टेंडर मला पाहायचे आहे. तर काल EMD एक्झम्पशनवाले पब्लिश झालेले टेंडर किती आहेत हे जर मला पाहायचं असेल तर मी कालची डेट सिलेक्ट करतो. इथे फ्रॉम टू पब्लिश डेट क्रायटेरिया लावलेला आहे, EMD एक्झम्पशनवाले आहेत. आणि मी या ठिकाणी परत हा कॅप्चा एंटर करत आहे आणि सर्च करतो मी. तर तुम्हाला दिसून येईल की काल टेंडर 303 टेंडर्स असे आहेत की ज्या टेंडर्सला EMD एक्झम्पशन आहे. म्हणजे अनएम्प्लॉईड इंजिनियर्ससाठी असतील ते, किंवा आणखी मजूर सोसायटीसाठीचे असतील, MSME प्रेफरन्शियल बिडर वाल्यासाठी असतील. पण 303 टेंडर्स आहेत जे EMD एक्झम्पशनवाले आहेत. म्हणजे किती मोठा क्वांटम आहे पहा. तर या क्वांटममधून आपल्याला आपलं टेंडर शोधायचं आणखी सुद्धा 303 टेंडर शोधायचे म्हटलं तरी 2-4 तासाचं काम आहे प्रत्येक टेंडर जाऊन पाहणं आलं.
तर मी असाही काही फिल्टर लावू शकतो, जसे की टेंडर फी एक्झम्पशनवाले आहेत, 2 स्टेज बिडिंगवाले कुठले टेंडर्स आहेत. 2 स्टेज बिडिंग हे टेंडर मोठे जे टेंडर्स असतात, NDA हे मोठे जे टेंडर्स आहेत त्यांचे त्या स्टेजला जातात. हे मी एका स्लाईडमध्ये 2 स्टेज बिडिंग पण काय आहे, PPT आहे माझ्याकडे त्याची बनवलेली, तर तीही मी तुमच्याशी शेअर करेल, या लिंकमध्ये टाकून देईल. आणि त्याचं वाटलं एखादा व्हिडिओ पण बनवून देईल तुमच्यासाठी. तर हे 2 स्टेज बिडिंग काय असतं, 2 स्टेज बिडिंगचे काही टेंडर्स आहेत का, प्रेफरन्शियल बिडिंगचे काही टेंडर्स आहेत का. म्हणजे प्रेफरन्शियल बिडिंग म्हणजे MSMEच्या अंडर जर तुमचं हे असेल तर तसे काही टेंडर्स आहेत का. तर आपण पाहू प्रेफरन्शियल बिडिंगच्या काल काही टेंडर्स पब्लिश झालेले आहेत का, किंवा सर्च टोटल आज पोर्टलवर किती टेंडर्स आहेत प्रेफरन्शियल बिडिंगचे हे पाहू. कालच्या ऐवजी आज ॲक्टिव्ह असणारे एकही टेंडर नाही आहे. म्हणजे MSMEच्या अंडर प्रेफरन्शियल बिडर जे होतात, पण त्यांच्यासाठी एकही टेंडर ऑनलाईन नाही आहे. तर आपण 1 बाय 1 आता हे प्रत्येक स्टेप पाहू काय आहेत ते. तुम्हाला फिल्टर ॲडव्हान्स्ड सर्च जर करायचं आहे तर टेंडर टाईप तुम्हाला ओपन टेंडर घ्यायचं आहे का लिमिटेड टेंडर. तर लिमिटेड टेंडर्स म्हटलं तर हे खूप मोठे टेंडर्स असतात जे स्पेशल फक्त इन्व्हिटेशननं बोलवलेले असतात आणि त्यांनाच ते दिले जातात. तर आपण तोही सर्च करून पाहू काही ऑनलाईन आहेत का लिमिटेड टेंडर्स आणि कुठले आहेत ते पहा. आहेत लिमिटेड टेंडर्ससुद्धा आहेत, 7 टेंडर्स आहेत जे लिमिटेड टेंडर्स ऑनलाईन आहेत. कुठले आहेत हे तुम्ही त्या ठिकाणी जाऊन पाहू शकता. मोठे टेंडर्स असतात हे सर्व लिमिटेड, म्हणजे ज्यांना काही पर्टिक्युलर तुम्हाला ते क्वालिफाय आहेत आणि त्यांनाच काम द्यायचं आहे अशांना बोलवून दिलं जातं. आपण हे एक मार्केटिंग अँड टेक्स्टाईल डिपार्टमेंट यांचं एक टेंडर आहे. तर ह्याची टेंडर नोटीस पाहू काय आहे हे टेंडर. तर इथे पहा हे टेंडर टाईप दिलेला आहे लिमिटेड. तर याच्यावरून तो सर्च झाला आपल्याला की तो लिमिटेड टेंडर आहे म्हणून तो. तर हे लिमिटेड टेंडर तुम्ही असं सर्च करू शकता. तर हे काम आहे 1,09,24,000चं. टेंडर व्हॅल्यू कमी आहे, पण याच्यामधले काही कॉम्प्लिकेशन असतील जेणेकरून जे फक्त काही ठराविक लोकांनाच बोलवलेलं आहे. याचं लेटेस्ट कोरेगोंडम पण निघालं होतं, अपडेटेड टेंडर डॉक्युमेंट आहे, टेक्निकल बिड आहे. तर आपण एक टेंडर नोटीस पण काय असतात, हे कॉन्व्हेंट पण काय असतात हे पण मी पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगेल. त्यासाठी तुम्ही टचमध्ये राहा, आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तर आपण टेंडर टाईपमध्ये पाहिलं की लिमिटेड टेंडर, ओपन टेंडर काय असतात. ओपन टेंडरमध्ये कोणीही पार्टिसिपेट, जो कोणी क्वालिफाय होईल तो पार्टिसिपेट करू शकतो या टेंडरमध्ये. ऑर्गनायझेशन, तर आता तुम्हाला ऑर्गनायझेशन माहिती असायला पाहिजे. मग आता या ठिकाणी जे ऑर्गनायझेशन दिसतात ह्या म्हणजे ज्या काही ऑर्गनायझेशन आपण लाईव्ह असतील, ज्या काही ऑर्गनायझेशनचे टेंडर लाईव्ह असतील त्याच ऑर्गनायझेशन फक्त तुम्हाला इथे दिसत आहेत. तर यातलं आपल्याला जर समजा एखादं कुठल्या ऑर्गनायझेशनचं काम पाहायचं आहे तर आपण पब्लिक वर्क रिजनचं काम पाहायचं आहे. तर पब्लिक वर्क रिजन पुणे. तर पब्लिक वर्क रिजन पुणे तिथे मला टेंडर टाईप सर्च करावं लागेल, ओपनच करायचं आहे. तर पब्लिक वर्क रिजन पुणे ऑर्गनायझेशन आहे, त्याच्यामधलं डिपार्टमेंट कोणतं आहे मला हे सिलेक्ट करायचं, इथं ऑप्शन भेटतो. मी जर माझं ऑर्गनायझेशन चेंज केलं तर त्याप्रमाणे डिपार्टमेंट पण चेंज होतात, त्याप्रमाणे रिस्पेक्टिव्ह डिपार्टमेंट इथे ॲड होतात. मी जर डिपार्टमेंट सिलेक्ट केलं नाही तरीसुद्धा मला डायरेक्ट पब्लिक वर्क रिजन पुणेमधले टोटल किती टेंडर्स आहेत हे मला दिसतील. त्यामुळे पब्लिक वर्क रिजन पुणे मी आणखी काही फिल्टर करायचं असेल, समजा यामध्ये 200 टेंडर्स असतील तर आणखी माझे फिल्टर होऊन निघतील मी डिपार्टमेंट सिलेक्ट केलं तर. आता पब्लिक वर्क रिजन पुणेमध्ये काय डिपार्टमेंट्स येतात ते पहा. तर सर्कल्स येतात, कोल्हापूर सर्कल आहे, पुणे सर्कल, सातारा, सोलापूर. आणखी माझे फिल्टर झाले सर्च. मला फक्त कोल्हापूरचे टेंडर्स पाहायचे आहेत तर मी कोल्हापूर सिलेक्ट करतो. परत या ठिकाणी आता त्या सर्कलमधले त्या डिपार्टमेंटचं कोणत्या डिव्हिजनचं काम आहे हे जर तुम्हाला प्रिसाईज माहीत असेल तर तुम्ही डिव्हिजन पण सिलेक्ट करू शकता. हे पहा डिव्हिजन परत मग आता त्यात बायफर्गेट झाली. पब्लिक वर्क डिव्हिजन कोल्हापूर, मिरज, साऊथ डिव्हिजन, वेस्ट डिव्हिजन सांगली, कोल्हापूर, स्पेशल प्रोजेक्ट डिव्हिजन कोल्हापूर. म्हणजे डिव्हिजन वाईज पण तुम्ही परत फिल्टर करू शकता. म्हणजे तुम्ही टेंडर सर्च करण्याचे वेगवेगळे पर्याय तुम्ही पाहता. आपण PWD कोल्हापूरमध्ये पाहू काय आहे ते. त्याच्यात सब डिव्हिजन आहे का, जर असेल तर इथे दाखवले जाईल, नाहीतर नाही आहे. तर इथे सब डिव्हिजन काही नाही आहे. याच्या पुढचा फिल्टर म्हणजे हे फिल्टर सर्व लावायचं असं काही नाही आहे, तुम्हाला जिथपर्यंत माहीत असेल तिथपर्यंत तुम्ही लावू शकता.
किंवा फक्त टेंडर टाईप ओपन टेंडर म्हणून सर्च, फक्त हे कंपल्सरी आहे, ते तुम्हाला लावायचं आहे. आता फॉर्म ऑफ कॉन्ट्रॅक्ट काय असतं, हे फॉर्म ऑफ कॉन्ट्रॅक्ट काय आहे, तर हे पहा मी ड्रॉपडाऊन केलेलं आहे. फिक्स रेट कॉन्ट्रॅक्ट, आयटम रेट कॉन्ट्रॅक्ट, आयटम वाईज कॉन्ट्रॅक्ट, लमसम, पर्सेंटेज, पीस वर्क, PPPची जी कामं आहेत ती, BOTची किंवा टर्नकीची जी कामं असेल ती. तर आपल्याला पर्सेंटेज रेट हेच मॅक्सिमम टेंडर्स असतात. आयटम वाईज पण असतात, पण खूप कमी असतात तसे, पण तुम्हाला 99% टेंडर्स हे सगळे पर्सेंटेज रेटचे टेंडर्स भेटतील तुम्हाला. तर तुम्हाला तर टेंडर कोणतंही असलं तरी घ्यायचं असेल तर तुम्ही असं काही इथे सिलेक्ट करू नका, नाहीतर पर्सेंटेज फक्त पाहायचं असेल किंवा PPP पाहायचं असेल, टर्नकी पाहायचं असेल, तुम्ही ते पाहून सर्च करा, तुम्हाला ते भेटून जातील. आता जर मी इथे टर्नकीचा फिल्टर लावला तर याचा अर्थ काय होतो, ओपन टेंडर्स आहेत, पब्लिक वर्क रिजन पुणेमधले, पब्लिक वर्क सर्कल कोल्हापूर याचं त्याचं डिपार्टमेंट आहे, त्या डिपार्टमेंटमधलं पब्लिक वर्क डिव्हिजन कोल्हापूरचं टर्नकीचे जे प्रोजेक्ट असतील ते मी सर्च करू शकतो. मला इथं फक्त कॅप्चा टाकायचा आहे आणि सर्च म्हणायचं आहे. तर हा असा सर्चचा एक क्रायटेरिया होतो. तर आता मी इथे समजा काही सिलेक्ट करत नाही, तर मी सर्व टेंडर्स मला दिसतील या ठिकाणचे. मला पर्सेंटेज असू नये काय असू, मला काम घ्यायचं आहे ते. पुढे आहे पिनकोड. तर पिनकोड, आता हा पण एक महत्त्वाचा विषय आहे. पिनकोड जर चुकीचा पडला तरी टेंडर तुमचं सर्च होणार नाही. मग तुम्ही म्हणताल की टेंडर ते हाईड आहे. तर पिनकोड टाकणं हा तो जो पब्लिश करत आहे त्याच्या हातातलं काम आहे ते. त्यामुळे पिनकोड चुकीचा पडला तर तुम्हाला टेंडर सर्च होणार नाही. त्यामुळे पिनकोडनुसार सर्च करा, तुम्ही बिलकुल सर्च करा, तुम्हाला प्रिसाईज टेंडर्स भेटतील पिनकोडचे. पण जर टेंडर कुठलं दिसत नसेल तर एकदा डिपार्टमेंट वाईज, ऑर्गनायझेशन वाईज पण तुम्ही सर्च करून पहा, तुम्हाला दिसून जाईल ते. पिनकोडनुसार टेंडर सर्च जर भेटलं नाही तर, नाहीतर पिनकोडनुसार पण तुम्हाला भेटून जातील जर पिनकोड बरोबर असेल तर. हे पहा, ऑर्गनायझेशनमध्ये डिपार्टमेंट आणि डिव्हिजन हे जे आहेत ना, हे तुम्हाला किंवा जो पब्लिश करतो त्याच्या हातात नाही आहे. त्याच्या हातात नाही आहे की ते ऑर्गनायझेशन, डिपार्टमेंट, डिव्हिजन हे चेंज करणं. पण त्याच्या हातामध्ये फॉर्म ऑफ कॉन्ट्रॅक्ट चेंज करू शकतो, तो पिनकोड वेगळा टाकला तरी चालू शकतो, टेंडर कॅटेगरी तो वेगळी टाकू शकतो, प्रोडक्ट कॅटेगरी वेगळी टाकतो, कारण त्याकडे ते सर्च ड्रॉपडाऊन दिलेले आहेत आणि तो त्यानुसार तो टाकू शकतो ते. तर असं टाकल्यानं काय होतं की मग तुम्हाला ते टेंडर दिसत नाही. तर ते अवॉइड करण्यासाठी बेस्ट वे तुम्ही एवढे टाका. आणखी तुम्ही काय चुकून ते टाकू शकत नाही, तर डेट व्हॅल्यू क्रायटेरिया त्यांना फिक्स ठेवावा लागतो, कारण टेंडरची अमाऊंट तर तुम्हाला टाकावं लागते. ती डेट क्रायटेरिया आहे तीही तुम्हाला फिक्स ठेवावं लागते, त्याच्यानुसार सर्च करू शकता, कारण डेट पण तुम्हाला चेंज करता येत नाहीत, कारण त्या डेटला पब्लिश करायचं आहे, त्या डेटला ओपन करायचं आहे, तुम्हाला तर सगळ्यांना डिस्क्लोज करावं लागणार. फक्त इथून सर्च करण्यासाठी फॉर्म ऑफ कॉन्ट्रॅक्ट, पिनकोड, टेंडर कॅटेगरी, प्रोडक्ट कॅटेगरी हे चेंज होऊ शकतं जर ते टाकणाऱ्याला माहिती नसेल तर. तर बेस्ट वे तुम्ही ऑर्गनायझेशन सर्च करा. तुम्हाला जर टेंडर ID माहीत असेल तर हा एकदम बेस्ट. टेंडर ID नुसार सर्च केलं तर तो टेंडर ते भेटणार तुम्हाला हमखास. टेंडर ID, ऑर्गनायझेशन हे एकदम प्रिसाईज टेंडर शोधायचे पॉईंट आहेत ते टेंडर सर्चमधले. तर आता मला टेंडर ID माहीत नाही आहे म्हणून मी आज या पद्धतीत सर्च करत आहे. तर पेमेंट मोड, पिनकोड नंतर पेमेंट मोड आहे. पेमेंट मोड मला ऑफलाईन करायचं आहे, पेमेंट ऑनलाईन का दोन्ही पण असले चालतील किंवा नॉट ॲप्लिकेबल. तर पेमेंट मोड मला कुठलाही असू देत, मला टेंडर घ्यायचं आहे, पेमेंट मोड काही असू देत. तर त्यामुळे मी काहीच सिलेक्ट करत नाही, कारण आपल्याला टेंडर घ्यायचं आहे, मग ते ऑनलाईन असो किंवा ऑफलाईन असो. टेंडर ID नुसार सर्च करता येतो. टेंडर रेफरन्स नंबर, टेंडर ID कुठे असतो मी तुम्हाला थोड्या वेळाने दाखवेल टेंडर नोटीसमध्ये. टेंडर रेफरन्स नंबरनुसारही सर्च करता येतं. वर्क आयटम टायटल टाकलं तुम्ही तर त्यानुसारही सर्च करता येईल. टेंडर कॅटेगरी जर आहे तर पाहिलं तर तुम्ही गुड्स, सर्व्हिसेस आणि वर्क्स. जसं की गुड्स म्हणजे जी फक्त मटेरियल सप्लायची कामं आहेत ती तुम्हाला पाहायची असेल तर तुम्ही गुड्स टाकू शकता कॅटेगरी. जर तुम्हाला सर्व्हिस म्हणजे आर्किटेक्चर, लेबर सप्लाय, हाऊसकीपिंग, जर याची कामं जर तुम्हाला हे करायची असतील तर ती तुमच्या सर्व्हिसेसमध्ये येतील. कन्सल्टन्सी वर्क्स असतील तर हे सगळे तुम्हाला सर्व्हिसेसमध्ये भेटतील. ती कामं शोधायची असतील तर तुम्ही टेंडर कॅटेगरीमध्ये सर्व्हिसेस टाका. पुढे आहे प्रोडक्ट कॅटेगरी. प्रोडक्ट कॅटेगरी म्हणजे वर्क्स हा जो पार्ट आहे तो म्हणजे लेबर प्लस मटेरियलचे जे कामं चालतात ती सगळी वर्क्समध्ये येतात. म्हणजे आपले जे आहेत वर्क्स कॅटेगरी जे आहे ती म्हणजे सिव्हिलचे वर्क्स जे आहेत ते सगळे तुम्हाला वर्क्समध्ये भेटतील. पुढे आहेत प्रोडक्ट कॅटेगरी. आता या कॅटेगरी कशासाठी बनवलेल्या आहेत
तर तुम्हाला सर्च करण्यासाठी आणखी थोडंसं फास्ट व्हावं त्यासाठी. तर आणि टेंडर पण कुठल्या कॅटेगरीचं टेंडर आहे, कुठल्या प्रोडक्ट कॅटेगरीमध्ये बसतं ते सेपरेट होण्यासाठी. जसं की सिव्हिल वर्कमध्ये पाहिलं तर सिव्हिल वर्क प्लेन आहे, ब्रिजेसचे वेगळे टेंडर्स, बिल्डिंग्सचे, कॅनॉल, लिफ्ट इरिगेशन, ऑदर, रोड, वॉटर सप्लाय, हार्डवेअर आता कॉम्प्युटरचा पार्ट आला, पण सिव्हिल वर्कमध्ये एवढ्या टाईपचे प्रोडक्ट कॅटेगरी बनवलेले आहेत. तर समजा प्रोडक्ट कॅटेगरी टाकणं एखाद्या माणसाच्या हातात आहे. तुम्ही काही टेंडर पहा, तुम्ही रोडचं काम असेल पण ते सिव्हिल वर्कच फक्त लिहिलेलं असेल, कारण आहे ते सिव्हिल वर्कच आहे ना. पण रोड, त्यामुळे तुम्ही जर प्रोडक्ट कॅटेगरीनुसार जर सर्च केलं रोडमध्ये ते टेंडर भेटलं नाही तर ते टेंडर सिव्हिल वर्कमध्ये सुद्धा असू शकतं. त्यामुळे हे तुमच्यावर डिपेंड आहे प्रोडक्ट कॅटेगरी टाकायची आहे का नाही आहे. पुढे येतो पेमेंट मोड. आपण पाहिलं होतं व्हॅल्यू क्रायटेरिया. हा व्हॅल्यू क्रायटेरिया काय आहे तर EMD म्हणजे अर्नेस्ट मनी डिपॉझिट, टेंडर फी म्हणजे टेंडर परचेस करायची जे अमाऊंट असेल त्याच्यानुसार सर्च करायचं असेल तर, प्रोसेसिंग फीनुसार सर्च करायचं असेल तर, ECV म्हणजे इस्टिमेटेड कॉन्ट्रॅक्ट व्हॅल्यू म्हणजे जी टेंडरची व्हॅल्यू आहे त्याच्यानुसार तुम्हाला सर्च करायचं असेल तर. आता EMD कशामुळे तुम्ही सर्च करू शकता की तुमचं काही बजेट असेल, 1 लाखाचं टेंडर आहे, 1 लाखाचं तुमच्याकडे जर समजा अमाऊंट असेल आणि 1 लाखापैकी तुम्ही फक्त तुम्हाला 50,000 रुपयापर्यंतचे तुम्ही 10-10 हजाराचे 5 EMD काढू शकता, असं तुमचं बजेट असेल. बाकीचे पुढचे टेंडर्स तुम्ही पुढच्या कामासाठी ठेवायचे आहेत. तर असं जे तुम्हाला काही तुमचं प्लॅनिंग असेल तर तुम्ही EMDनुसार सर्च करू शकता. म्हणजे एवढे EMD आपण भरू शकतो तर त्यानुसार सर्च करा, म्हणजे त्या EMDचे सगळे तुम्हाला टेंडर्स भेटतील. इस्टिमेटेड कॉन्ट्रॅक्ट व्हॅल्यू जे आहे, इस्टिमेटेड कॉन्ट्रॅक्ट व्हॅल्यू, तर ही म्हणजे तुमची टेंडरची व्हॅल्यू, म्हणजे टेंडर तुमचं किती अमाऊंटचं आहे. आता तुम्ही कॉन्ट्रॅक्टर आहात, तुम्हाला तुमची कॅपॅसिटी माहीत आहे, किंवा एखाद्याला टेंडर सर्च करून देत असाल तुम्ही, त्यांना तुम्ही विचारू शकता की तुम्हाला कितीपर्यंतची कामं करायची आहेत. तर मी इथून सर्च करू शकतो. जर मी इक्वल टू, लेस दॅन, ग्रेटर दॅन किंवा बिटवीन, उदाहरणार्थ पहा, जर मी इक्वल टू सिलेक्ट केलं तर या ठिकाणी हा पुढचा फील्ड इथे मी डिसेबल झालेला आहे, मी काही टाकू शकत नाही. इक्वल टू म्हणजे मी इथं जर 5 लाख टाकलं किंवा 10 लाख टाकलं तर 10 लाखाचीच जी काही अमाऊंट असते कामं असतील या सर्चमधली, क्रायटेरियामधली, तीच मला दिसतील फक्त. त्यामुळे एवढं प्रिसाईज मी जात नाही, कारण 10,50,000 जरी काम असेल तर मी करायचं आहे मला. म्हणून मी एक टाकू शकतो की लेस दॅन किंवा बिटवीन, बेस्ट वे. बिटवीन म्हणजे तर मला 10 लाख ते 50 लाख याच्या दरम्यानची जी कामं असतील ती मी घेऊ शकतो. असं जर मला फिल्टर लावत असेल तर मी असं ECV टाकू शकतो, किंवा EMD 50,000 ते 1 लाख पर्यंत जे EMDची व्हॅल्यू असेल ती कामं मला दिसतील इथे EMD टाकलं तर. तसं मी आता ECV टाकलेलं आहे. पुढे आहे डेट क्रायटेरिया. हा जो डेट क्रायटेरिया आहे, हा डेट क्रायटेरियामध्ये काय काय आहेत तर पब्लिश डेट, म्हणजे पब्लिश डेट कोणती डेटला पब्लिश झालेले आहेत याच्यानुसार तुम्हाला सर्च करायचं असेल तर तुम्ही तसं सर्च करू शकता. डॉक्युमेंट डाउनलोड स्टार्ट डेट, डॉक्युमेंट कधीपासून डाउनलोड करायला चालू केलेले आहेत ते तुम्हाला माहीत असेल तर. एंड डेट कधी आहे डॉक्युमेंट डाउनलोड करायची, म्हणजे तुम्हाला उद्या एखाद्या टेंडरचं डॉक्युमेंट डाउनलोड करायची लास्ट डेट आहे, तर तुम्ही ते सर्च करू शकता डॉक्युमेंट डाउनलोड एंड डेटनुसार. कारण जर तुम्ही डाउनलोड केलं नाही तर तुम्हाला ते टेंडर नंतर परत दिसणार नाही आहे, ते डाउनलोड सेक्शनमधून निघून जाणार आहे, डॉक्युमेंट तुम्हाला डाउनलोड करता येणार नाही आहे. तर यासाठी तुम्हाला डॉक्युमेंट डाउनलोड एंड डेट पण तुम्हाला महत्त्वाचे आहे, किंवा बिड सबमिशन स्टार्ट डेट, बिड सबमिशन एंड डेट, म्हणजे उद्या भरायची शेवटची तारीख आहे, तर मला ते कुठले टेंडर्स आहेत ते मला उद्या भरायचे आहेत, पाहायचे आहेत, तर मी त्याप्रमाणे सर्च करू शकतो. मी इथे बिड सबमिशन एंड डेट टाकली तर कोणत्या डेटपासून कोणत्या एंड डेटपर्यंत बिड सबमिशन एंड डेट आहे हे टेंडर्स मला दिसतील या ठिकाणी. तर या ठिकाणी मी बिड सबमिशन एंड डेट ठेवतो, ती ठेवतो मी समजा 30 तारीख ते सप्टेंबर महिन्याची 5 तारीख या दरम्यान जे बिड सबमिशन एंड डेट आहे ते मला दिसतील या ठिकाणाहून. म्हणजे याचा अर्थ आता मी रीड कसं करू शकतो याला, तर ओपन टेंडर पब्लिक वर्क रिजन पुणेमधलं, त्यातलं कोल्हापूर सर्कल, त्यातलं कोल्हापूर डिव्हिजन, यातलं वर्क्स कॅटेगरीचे जे टेंडर्स असतील ज्यांची इस्टिमेटेड कॉन्ट्रॅक्ट व्हॅल्यू 10 लाख ते 50 लाखाच्या दरम्यान आहे, आणि ज्यांची बिड सबमिशन एंड डेट 30 ऑगस्ट ते 5 सप्टेंबरच्या दरम्यान आहे,
असे टेंडर्स मला सर्च करायचे आहेत. तर मी ते सर्च करण्यासाठी मग परत सिलेक्शन क्रायटेरिया काय आहे का तुमचा, 2 स्टेज बिडिंगवाले पाहिजे, NDA वाले टेंडर्स आहेत, प्रिफरन्शियल बिडिंगवाले, GT, ITA, TPS हे नवीन फील्ड्स आलेले आहेत आता सध्या. टेंडर फी एक्झम्पशन, EMD एक्झम्पशन असणारे हवेत का, तर तुम्ही असे फिल्टर लावू शकता वेगवेगळे, म्हणजे तुम्हाला प्रिसाईज टेंडर देते. आता आपण मला ह्यातले कुठले टेंडर्स आहेत का पाहू आपण. मी सर्च करतो, तर हे पहा आहेत ना, याचे पण म्हणजे 10 ते 50 लाखाच्या दरम्यानचे पण जवळपास खूप टेंडर्स आहेत कोल्हापूर रिजनमधलेच. कोल्हापूर PWDचे 43 टेंडर्स आहेत. म्हणजे हे सबमिशन डेट 5 तारखेपर्यंत असणारे आहेत. हे म्हणजे माझे फिल्टर प्रिसाईज होत गेलेले आहेत. हे म्हणजे आता फक्त मला 43 टेंडरपैकी शोधायचं आहे. असे मी आणखी फिल्टर लावू शकतो. तर हे तुम्हाला समजलं असेल. मी अशी हे करतो. याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला काही जर डाऊट्स असतील तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये लिहा. नवीन तुम्हाला कुठले मदत हवी असेल ती मला तुम्ही मेन्शन करा. तुम्हाला ट्रेनिंगबद्दल माहिती हवी असेल तर त्याचे नंबर्स खाली दिलेले आहेत. याच्याबाबत आणखी काही तुम्हाला अडचण असेल तर तेही तुम्ही त्याच्यावर मेन्शन करा. माझा कॉन्टॅक्ट नंबर, माझा व्हॉट्सॲप नंबर सर्व दिलेले आहेत. व्हिडिओ थोडा मोठा झाला कारण ॲडव्हान्स टेंडर सर्च हा पार्ट मोठा आहे. आणखी बोलण्यासारखं खूप आहे यामध्ये. जवळपास 1.5 ते 2 तासाचा वेळ हवा आपल्याला हे पूर्ण जर चेक करायचं म्हटलं टेंडर सर्च करून. कारण एक तर ती टेंडर नोटीस तरी आपल्याला पाहायला हवी, त्याशिवाय आपल्याला हे फील्ड क्रायटेरिया काय काय आहेत ते समजणार नाहीत. ठीक आहे, चला मी थोडंसं आणखी थोडं वाढवतो वाटलंच तर. टेंडर नोटीस आपण एखादी पाहून घेऊ. ओपन टेंडरमध्ये सर्व टेंडरमधलं मी एखादी टेंडर नोटीस हे करतो. तर हे RDDCO ह्याचं काम आहे, सोलापूरचं काम आहे, ZPचं. तर हे पहा, जे आपण ऑर्गनायझेशन पाहिलं होतं ना, तर ते हे ऑर्गनायझेशन आहे RDDCO सोलापूर ॲडिशनल CEO. हे तुम्हाला चेंज करता येत नाही. तसंच टेंडर ID जो दिलेला आहे हा चेंज करता येत नाही, कारण हा सिस्टीम जनरेटेड आहे. टेंडर ID, टेंडर रेफरन्स नंबर हा वेगळा असतो. टेंडर टाईप आपण जे सर्च करताना पाहिलं होतं, ओपन टेंडर आहे का लिमिटेड टेंडर आहे. फॉर्म ऑफ कॉन्ट्रॅक्ट म्हणजे पर्सेंटेज आहे का आयटम रेट आहे, असे बरेच 7 ते 8 टाईप होते. लमसम आहे. टेंडर कॅटेगरी वर्क्समधला आहे, गुड्समधला आहे, सर्व्हिसेसमधला आहे. तर असे फिल्टर तुम्हाला इथे लावून म्हणजे हे टेंडर तुम्हाला तिकडे दिसतात. पेमेंट मोड ऑनलाईन, ऑफलाईन, नॉट ॲप्लिकेबल असे काही होते का. तर या ठिकाणी बाकी कव्हर्सचे डिटेल्स आहेत. टेंडर फी किती आहे त्याच्यानुसार सर्च करायचं असेल तर EMD अमाऊंटनुसार सर्च करता येतं तुम्हाला. तर हे साधारण 10 लाखाचं काम आहे. तर मी सर्च केलं तर मला 10 लाखाच्या कामात भेटून जाईल. जर मला याचा टेंडर ID माहीत असेल तर मी टेंडर ID कॉपी करून घेतो. याचा Ctrl+C करतो. मी माझ्याकडे ठेवलेला आहे टेंडर ID किंवा मागून घेतला कोणाकडून, आणि मी या ठिकाणी बॅक जातो. या ठिकाणी मी तो टेंडर ID माझा पेस्ट करायचा, तर मी या ठिकाणी डायरेक्ट टेंडर ID माझं पेस्ट करतो आणि मी हे कॅप्चा टाकून सर्च करतो. तर मला एकच टेंडर भेटून जाईल, कारण एकच टेंडर जे आहे ते प्रत्येक टेंडरला तो युनिक टेंडर ID पडलेला आहे. हे पहा, एकच टेंडर, तेच टेंडर तुम्हाला भेटेल. त्यामुळे टेंडर IDने सर्च करणं बेस्ट हे आहे. ठीक आहे, थँक्यू. व्हिडिओ मोठा होत आहे. मी तुम्हाला टेंडर नोटीस वाचायचा तोही पार्ट कव्हर करेल नेक्स्ट व्हिडिओमध्ये. थँक्यू.